नमस्कार मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ए चा दुसरा आवाज काय असतो ते शिकलो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ए चा तिसरा आवाज काय असतो ते सांगणार आहे. मित्रांनो, ए चा पहिला आवाज होतो ॲ, दुसरा आवाज होतो आ आणि ए चा तिसरा आवाज होतो ऑ. लक्षात घ्या, ए चा पहिला आवाज ॲ, ए चा दुसरा आवाज आ आणि ए चा तिसरा आवाज ऑ. या व्हिडिओमध्ये आपण असे सगळे शब्द बघणार आहोत जिथे ए चा तिसरा आवाज असतो. पहिला शब्द बघूया, BALL. मित्रांनो, या शब्दाला आपण बॉल असं म्हणतो आणि याचं कारण म्हणजे इथे ए चा तिसरा आवाज वापरला गेला आहे. म्हणून बी चा आवाज ब, ए चा तिसरा आवाज ऑ आणि LL चा आवाज ल. म्हणून BALL चा उच्चार होतो बॉल, बॉल. पुढचा शब्द बघूया, WALL. आता WALL चा उच्चार होतो वॉल, वॉल. वॉल कसं काय? तर W चा आवाज व, ए चा तिसरा आवाज ऑ आणि LL चा आवाज होतो ल. म्हणून WALL चा उच्चार होतो वॉल. आणखीन एक शब्द बघूया, DRAW. आता इथे DR चा आवाज आपल्याला माहिती आहे. DR चा आवाज होतो ड्र आणि इथे ए चा तिसरा आवाज असल्यामुळे DRA चा उच्चार होईल ड्रॉ. या शब्दामध्ये ना W चा आवाज येत नाही, म्हणून DRAW चा उच्चार होतो ड्रॉ. पुढचा शब्द बघूया, CLAW. तर आता इथे पण AW ची जोडी आहे. आता AW ची जोडी म्हणजे काय? तर ए चा आवाज ऑ आणि W विसरून जायचं, म्हणून CLAW चा उच्चार होईल CL चा आवाज होतो क्ल, CLA. आता इथे ए चा तिसरा आवाज असल्यामुळे CLA चा आवाज होईल क्लॉ आणि CLAW चा आवाज सुद्धा होईल क्लॉ. महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर. तुम्ही मागे राहू नका. अशाच सोप्या टेक्निक्सवर आधारित व्हिडिओज आणि पुस्तके आमच्या वेबसाईट www.leapforward.org वरून आजच डाउनलोड करा.